महाराष्ट्रातील 36 जिल्हे 36 बातम्या पाहण्यासाठी न्यूज G9 चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्याच्या उदले हट्टीपाडा या गावी परंपरागत यंदाही मोठ्या उत्साहात बोहाडा जगदंबा उत्सव साजरा करण्यात आला। आपल्या कला संस्कृतीचे जतन करत रात्रभर चाललेल्या या उत्सवात देवदेवतांचे मुखवटे घालून रामायण महाभारतातल्या घडलेल्या घटनांची हुबेहूब कला आकर्षक वेशभूषा परिधान करून मशालीच्या उजेडास संबळ तुतारी सनईच्या सुरात कुठेही न ऐकलेल्या संगीत वाद्यावर मुखवटाधारी सोंगांचा पारंपरिक नाच भाविकांना पाहायला मिळाला। तर उत्सवात राम लक्ष्मण रावण यांचे युद्ध, शंकर पार्वती गणपती यांचा नाच, विष्णूचा मत्स्य अवतार भीम बकासूर हिडिंबा असे अनेक देवदेवतांची रूपे आदिवासी बांधवांच्या कला माध्यमातून दिसली। सकाळी जगदंबा माता व महिषासूर यांचे युद्ध दाखवून जगदंबा माता विजयी झाल्या। नंतर देवीची मिरवणूक दर्शन सोहळा भाविकांचं मन हिरावून घेणारा ठरला। या उत्सवात संबंध परिसरातील हजारो भाविक आले होते। तर नाशिक गोटी वाडा या शहरातून आलेल्या व्यापाऱ्यांनी आकर्षक वस्तूंची दुकानं लावली होती। यात खरेदी विक्रीची मोठी रेलचेल दिसून आली। उत्सव कमिटीच्या वतीने मंडपात येणाऱ्या लोकप्रतिनिधींचा स्वागत समारंभाचा कार्यक्रम ठेवण्यात आला। या प्रसंगी भाजपा आदिवासी आघाडी पालघर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष मिलिंद झोले यांनी भेट देऊन प्रतिक्रिया देताना, बोहाडासारखा उत्सव हिंदू संस्कृती जतन करण्याचं काम करतात, आताच्या पिढीला देवदेवतांचा विसर पडल्याचं जाणवतं, असं असताना धार्मिक उत्सव साजरे करून परंपरा जपण्याचं काम या माध्यमातून होताना दिसतं। न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सौरभ कांबळी, पालघर।